लाल रंगाचा देशी गुलाब आणि जाईच्या कळ्यांपासून तयार केलेली ही छोटीशी वेणी अगदी सोप्या पद्धतीनं आणि आपल्या घरातलीच एक वस्तू वापरून आपण ही वेणी अगदी सोप्या पद्धतीनं तयार करूयात। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। तुम्ही अजून सबस्क्राइब केले नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक आणि शेअर करा। एका पाटीच्या मदतीनं आपण ही वेणी कशी बांधायची ते बघूयात। वेणीसाठी मी इथं घेतलाय एक देशी गुलाब आणि थोड्याशा जाईच्या कळ्या आणि हिरव्या रंगाची लोकर। गुलाबाच्या पाकळ्या मी अशा पद्धतीने सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत। आता लोकर पाटीभोवती मी अशा पद्धतीने दोनदा गुंडाळून घेणार आहे आणि पाटीच्या एका बाजूला घट्ट व्यवस्थित गाठ मारून घेतलेली आहे। आता एक गुलाबाची पाकळी घेऊन मध्यभागी आपण जाईची कळी ठेवून अशा पद्धतीनं दोन लोकरीच्या पदरामध्ये व्यवस्थित ठेवून गाठ मारून घेतलेली आहे। जाईच्या कळ्यांऐवजी तुम्ही तगर किंवा मोगऱ्याची फुलंही वापरू शकता। एक गुलाब आणि थोड्याशा जाईच्या कळ्या आणि पाटीच्या मदतीनं आपली ही अगदी झटपट वेणी तयार होणार आहे। शेवटी इथे मी दोनदा गाठ मारून घेतलेली आहे।
या वेणीच्या दोन्ही बाजू अशा पद्धतीने दिसतात। घरातल्या छोट्याशा देवीच्या मूर्तीसाठी आपल्याला ही वेणी घालता येईल। गुलाब आणि जाईच्या कळ्यांपासून तयार केलेली ही वेणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका। लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह। तोपर्यंत बाय।